श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त आज आपण ओम नमो भगवते दत्तात्रियाय नम हो, या मंत्राचे श्रवण करणार आहोत हा मंत्र त्रिदेव ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचा एकात्म स्वरूप असून भक्तांच्या अंतमुखी शांततेचे प्रतीक आहे त्यांच्या जपाने मनात आत्मचैतन्य जागृत होते आणि मीच या अनुभवाने आत्मज्ञानाचा प्रकाश चमकू लागतो हा मंत्र पितृदोष गृहबाधा नकारात्मकता शत्रुबाधा अशा सर्व संकटांवर प्रभावी उपाय आहे गुरुवार किंवा पौर्णिमा तसेच दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी जपल्यास हा मंत्र अधिक फलदायी ठरतो दत्तात्रेय हे ज्ञानाचे देव मानले जातात मंत्राच्या नियमित जपामुळे बुद्धी वाढते आत्मविश्वास दृढ होतो आणि निर्णय क्षमतेत सुधारणा होते दोन्हीची उपचारात्मक ऊर्जा रक्तदाब नियंत्रित करते आणि मानसिक शारीरिक आरोग्यास चालना देते मंत्र जपाने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते या मंत्राचा जप सकारात्मक कौटुंबिक वातावरण निर्माण करतो मनातील तणाव मतभेद दोष दूर करतो प्रेम आणि विश्वास वाढवतो या मंत्रामुळे सुरक्षा कवच तयार होते शत्रुबाधा कमी होतात भक्तांना आत्मबल व धैर्य प्राप्त होते भक्तांच्या मनात दिव्यता समाधानाची अनुभूती आंतरिक प्रकाश आणि योग्य एकाग्रतेची स्थिती येते हा मंत्र जप फक्त एक मंत्र उच्चार नाही तर जीवन बदलणारी साधना ठरते हा मंत्र शब्दांच्या पलीकडे जातो तो भक्तांच्या अंतर्मनाला भिडतो त्याला सुरक्षा ज्ञान संतुलन स्वास्थ्य समृद्धी आणि आत्मिक उन्नती देते या मंत्राची अनुभूती येणारी एक कथा आपण आता श्रवण करणार आहोत विश्वजित हा एक नव उद्योगपती होता दररोज सकाळच्या जीवनात फार असायचा दगदकीच्या कार्यात त्याला सतत चिंता आणि ओझे जाणवत असे एके दिवशी त्याच्या मित्राने ओम नमो भगवते दत्तात्रेय नम हो। या मंत्र जपण्याची सूचना केली त्याने हा मंत्र जपला विश्वजित याला कस होणार अशी शंका आली पण म्हटलं एकदा तरी ट्राय करावा याच मंत्राच्या जपामुळे त्याच्या दैनंदिन जीवनात अद्भुत बदल झाला काही दिवसातच मंत्राच्या पहिल्या माळेमध्ये त्याला अद्भुत शांतता आणि एकाग्रता प्राप्त झाली जणू पर्वताच्या शिखरावर बसल्यासारखी शांतता धावपळीतही त्याला शरीरात इतकी ऊर्जा जाणवू लागली पूर्ण दिवस कष्ट करूनही तो थकलेला वाटत नव्हता अवघड प्रसंगासमोर त्याच्या सभोवात बदल झाला तो शक्यतो शांत राहण्याचा प्रयत्न करू लागला या साधनेने विश्वजितची जी जीवनशैली हळूहळू बदलली काही महिन्यात तो अधिक संतुलित शारीरिक मानसिक दृष्ट्या तंदुरुस्त झाला आणि सौम्य बनला ओम नमो भगवते दत्तात्रिय नम हा मंत्र काही नेटवर्किंग टोकण नाही जो तुमच्या अंतकरणाशी एक नाजूक धागाद्वारे जोडतो शब्द सोपे पण परिणाम गहिरे असतात त्याचे यामुळे तुम्हाला या मंत्राची अनुभूती घ्यायची असेल तर हा मंत्र स्कीप न करता शेवटपर्यंत पहा दत्त कृपा स्वामी तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार नाही चला तर मग या मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक ला सबस्क्राईब आणि कमेंट मध्ये ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असे लिहा हो नमो भगवते य नमः ॐ नमो भगवते दत्तात्रयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रयाय नमः ग्त। ॐ नमो भगवते दत्तात्रयाय नमः ग्त्त। दत्तात्रियाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय नमः ॐ नमो भगवते दत्ताश्रयाय नमः ॐ नमो भगवते दत्ताश्रयाय नमः ॐ नमो भगवते दत्ताश्रयाय नमः ॐ नमो भगवते दत्ताश्राय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय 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 नमः ॐ नमो भगवते दत्तात्रयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय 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 नमः ॐ नमो भगवते दत्त दत्तात्रेयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय नमः दत्तात्रयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय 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 नमः ॐ नमो भगवते दत्ता नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय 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 नमः ॐ नमो भगवते दत्त नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय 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 नमः ॐ नमो भगवते दत्तात्रियाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रयाय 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 नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय नमः ॐ नमो भगवते दत्ता

दत्तात्रयाय नमः ॐ नमो भगवते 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 दत्तात्रयाय नमः